पारनेर विधानसभा मतदारसंघातून विजय औटी यांचा पराभव करून निलेश लंके हे विधानसभेचे आमदार झाले. आर आर आबा यांच्यानंतर पवार साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि मला आमदार केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो असं ते शपथ घेतल्यानंतर बोललेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय कबाडी यांनी. आमदारांचा शपथविधी झालेला आहे. अनेक नवीन आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाहायला मिळतात. असेच एक सर्वसामान्यांमधून समोर आलेले, राष्ट्रवादीने विश्वास दाखवला, जनतेने विश्वास दाखवला, निवडून आले पारनेरचे आमदार निलेश लंके माझ्यासोबत आहे. लंके साहेब, मोठा विजय तुम्ही मिळवला होता, शपथ घेतलेला आमदारकीचा आनंद आहे तुमचा? शपथ घेतली निश्चित आनंद तर असणारच आहे, पण आनंद असताना या मतदारसंघातील जनतेने जो विश्वास टाकला माझ्यावर, त्या विश्वास सार्थ ठरवण्यासाठी माझ्यावर जबाबदारी वाढलेली, त्यामुळे आनंद एका बाजूनी कर्तव्य, एका बाजूनी जबाबदारी. पण मी निश्चित या निमित्ताने सांगू इच्छितो की मी पारनेर नगर मतदारसंघामध्ये असं काही काम करून दाखवीन की एकदम आगळं वेगळं काम करून दाखवीन तर प्रत्येक मतदाराला अभिमान वाटणं अशा पद्धतीने या मतदारसंघाचं काम करून दाखवून या निमित्ताने सांगू इच्छित. एका नेत्याची खरं तर आठवण येते या ठिकाणी की असाच विश्वास पवार साहेबांनी आर आर आबांना दाखवला होता, तो त्यांनी सिद्ध करून दाखवला, मोठं कर्तृत्व केलं गेलं. मला आता तुमच्या मग तो सर्वसामान्य माणूस जो आहे तो तसाच दिसतोय की सर्वसामान्य माणसामधला पवारसाहेबांनी एक माणूस हेरला आणि तुम्हाला त्या ठिकाणी संधी दिली. खरं तर कुठेतरी या प्रसंगी आर आर आबांची तुम्हाला आठवण येते का? खरंच आर आर आबा म्हणजे आगळं वेगळं नेतृत्व त्या महाराष्ट्र विधानसभेत ज्यांनी नेतृत्व केलं, आगळं वेगळं म्हणजे निस्वार्थी, त्याच पद्धतीने त्यांच्याच पावलापाऊल ठेवून आज आदरणीय शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आगेकूच करत आहे. ज्या पद्धतीने आर आर आबांनी काम केलं त्याच पद्धतीने मी सुद्धा माझ्या मतदारसंघातली निवडणूक लोकवर्गणीतून लोकांनी निवडून मला दिलेलं आहे, त्यामुळं मला कुठल्याही गोष्टीचा स्वार्थ न साधता मी फक्त सर्वसामान्य जनतेचे आश्रू पुसण्यासाठी काम करणार आहे. सत्ता येते तुमची, महाविकास आघाडीची सत्ता येते, तुम्ही एक सदस्य आहात त्याचे, मग काय वाटतं कशाप्रकारे कामं पुढच्या याच्यामध्ये करणार आहेत? सरकार असल्यामुळं तेवढ्याच तातडीनं किंवा तेवढ्याच तर्फेने तुम्ही त्या ठिकाणी काम करणार आहात? सत्ता असल्यानंतर निश्चित फायदा होणारच, आणि आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली ही महाविकास आघाडीचं नेतृत्व पवारसाहेबांकडे असल्यामुळं कुठली अडचण येणार नाही. आणि नवीन जे आमदार आहे त्या नवीन आमदारात पवारसाहेब स्वतः लक्ष घालून आम्हाला कुठल्या पद्धतीने अडचण आली तर स्वतः पवारसाहेब आदरणीय अजितदादा पवारसाहेब हे या आमदारांना मार्गदर्शन करणार आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. निलेश लंके माझ्यासोबत होते आणि पहिल्यांदाच आमदार म्हणून शपथ त्यांनी घेतलेली आहे. असे अनेक आमदार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निलेश लंके एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आमदार म्हणून या विधानसभेमध्ये आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद चव्हाण, साक्षी कबड्डी, एम न्यूज, मुंबई.